नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, प्रशांत महासागरात सध्या निर्माण झालेला परिणाम म्हणजे ला निना परिणाम आहे. या समुद्राचे तापमान कमी झाले आहे, त्यामुळे हवेचा दाब वाढला आहे. त्यामुळे राज्यात पुन्हा फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने दिला इशारा. मित्रांनो, शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी. हवामान खात्याने पुन्हा एकदा दिला इशारा, राज्यात पुन्हा फेब्रुवारी पर्यंत अवकाळी पावसाचा शक्यता. प्रशांत महासागरात सध्या निर्माण झालेला परिणाम म्हणजे ला निना परिणाम. या समुद्राचे तापमान कमी झाले व आणि हवेचा दाब वाढला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा पावसाची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तर बघा मित्रांनो, प्रशांत महासागराचे तापमान वाढल्याने महाराष्ट्रासह भारतात फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. या परिणामामुळे दक्षिण आशिया देशामध्ये यंदा जास्त पाऊस झाला. भारतात यंदा मान्सूनचा मुक्काम महिनाभर लांबला आहे. ऑक्टोबरच्या सुरुवातीला मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू असताना बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने परतीच्या प्रवासाला खिळी बसली. असे असले तरी मान्सून काळातच भारतातील बहुतांश भागात सरासरीपेक्षा अथवा सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. त्यामुळे जास्त पाऊस होण्यामागे प्रशांत महासागर कारणीभूत आहे. प्रशांत महासागरात उष्णवतीय भागात तापमान 2 ते 3 अंशांनी कमी झाले आहे, त्यामुळे हवेचा दाब वाढल्याने मोठ्या प्रमाणात बाष्प होऊन हवा दक्षिण आशिया देशाकडे वाहत आहे. त्यामुळे पावसाचे प्रमाण वाढले तर हा परिणाम फेब्रुवारीपर्यंत राहणार असल्याची शक्यता विविध देशातील तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह भारतात फेब्रुवारी अवकाळी पावसाची शक्यता आहे, असे ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी सांगितले आहे. तर ला निना प्रभावाचा परिणाम कसा असणार आहे? प्रशांत महासागरात सध्या निर्माण झालेला परिणाम म्हणजेच ला निना परिणाम आहे. यात समुद्राचे तापमान कमी झाले आणि हवेचा दाब वाढला आहे, त्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. ऑक्टोबर महिन्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते, त्यामुळे झालेल्या पावसामुळे शेतीचा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. समुद्रावरील पाण्याचे तापमान वाढल्यास हवेचा दाब कमी होतो, तेव्हा तेथे कमी दाबाचे क्षेत्र तयार होते. समुद्राच्या तापमानात जास्त वाढ झाल्यास हवेची चक्रकार स्थिती तयार होते. कमी दाबाचा पट्टा हा कसा निर्माण होतो आपण बघितले, व ला निनाचा परिणाम आपण तोही बघितला. तर महत्त्वाचे म्हणजे बघा, शेतकऱ्यांची चिंता वाढण्याची बातमी. पुन्हा एकदा राज्यात फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने दिला इशारा. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.